नमस्कार, मी सोनाली पाटील। नागपूर येथे राज्य विधी मंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे। आमचे प्रतिनिधी किशोर आपटे यांनी शब्दांकित केलेले अधिवेशनाच्या कामकाजाचे समालोचन। विधानसभेच्या गुरुवारच्या कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासाने झाली। निर्मला गावित यांनी नाशिक जिल्ह्यातील त्यांच्या मतदारसंघातील आश्रमशाळांमधील मनमानी कारभाराबाबतचा तारांकित प्रश्न उपस्थित केला। या प्रश्नावर विद्यार्थी आणि पालक यांनी उपोषणाचा मार्ग निवडला आणि आंदोलन केले। या गोष्टीचा इन्कार आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी केला। त्यानंतर विरोधी सदस्य आक्रमक झाले। त्यानंतर सदस्यांनी अनेक प्रकारे आग्रही भूमिका घेणारे प्रश्न विचारले। माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मंत्री दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात असा आरोप केला। या प्रकरणी फेरचौकशी करण्याची घोषणा सावरा यांनी केली। प्रश्नोत्तरांच्या तासानंतर दिवंगत सदस्य भास्कर चालुक्य आणि कैलास पाटील चिटगावकर यांच्या निधनाबद्दलच्या शोक प्रस्तावावर श्रद्धांजलीपर भाषणे झाली। कामकाज पत्रिकेनुसार कागदपत्रे पटलावर ठेवण्यात आली। स्थगित प्रस्तावांच्या सूचना आणि औचित्याचे मुद्दे हे कामकाज घेण्यात आले। त्यात अनेक सदस्यांनी मुद्दे मांडले। त्यात झाकीर नाईक यांच्या संस्थांवर बंदीचा सरकारचा निर्णय हा राजकीय सूडबुद्धीचा असल्याचे आरोप समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी केला। लक्षवेधी सूचनांच्या कामकाजात राज्याचे 7/12 उतारे ऑनलाईन देण्यात असलेल्या अडचणीबाबतची लक्षवेधी सूचना त्यावरील उत्तराने सदस्यांचे समाधान न झाल्याने राखून ठेवण्यात आली। 31 डिसेंबर पर्यंत या यंत्रणेच्या त्रुटी दूर करण्याबाबत आणि तोवर हस्तलिखित दाखले देण्यात यावे याबाबत आदेश सरकारने दिले असल्याची माहिती राज्यमंत्री संजय राठोड यांनी दिली आहे। त्यांच्या उत्तराने समाधानी झन असल्याचे सदस्यांनी अध्यक्षांच्या आसनासमोर जात आग्रही भूमिका घेतली। त्यावेळी गदारोळ झाला। त्यानंतर ही लक्षवेधी राखून ठेवण्यात आली। लक्षवेधीच्या कामकाजानंतर औचित्याच्या मुद्द्यावर अनिल गोटे यांनी अबू आझमी यांना उपस्थित केलेल्या मुद्द्याला आक्षेप घेतला। त्यावर त्यांची आझमी यांच्याशी शाब्दिक चकमक झाली। विधानसभेत विधेयकांचे कामकाजही घेण्यात आले। त्या 2 विधेयके चर्चा करून मंजूर करण्यात आली। त्यापैकी 1 अध्यादेशातून रुपांतरित करायचे विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र विवादित थकबाकी विधेयकांचे कामकाज घेण्यात आले। त्याशिवाय विधेयक क्रमांक 47 खनिज विकास निधी निर्मिती आणि उपयोजन निरासन विधेयकही मंजूर करण्यात आले। दरम्यान मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सत्ताधारी सदस्यांनी दिलेल्या प्रस्तावानुसार चर्चेला सुरुवात करण्यात आली। ही चर्चा उशिरापर्यंत सुरूच होती। हे होतं विधिमंडळातील कामकाज। उद्या पुन्हा भेटूया विधानसभा आणि विधान परिषदेतील कामकाजाच्या आढाव्यासह। तोपर्यंत नमस्कार।